पुण्यातल्या फॅशन स्ट्रीटला आग लागून काही तास उलटलेले आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो तिथल्या व्यापाऱ्यांकडनं सुद्धा वारंवार पुढे येतोय तो म्हणजे ती आग इतका वेळ का सुरू होती किंवा तिथे लवकर फायर ब्रिगेड का पोहोचलं नाही. आणि याच निमित्ताने एक सवाल उपस्थित होतो, तो म्हणजे पुणे महापालिकेकडे पुरेशी अग्निशमन दलाची ताकद आहे का. आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सजग नागरिक मंचाचे विवेक वेलणकर सर आहेत. सर, कालची घटना अत्यंत दुर्दैवी होती, पण अशाच पद्धतीची घटना पुण्यामध्ये घडली. काल कॅन्टोनमेंटमध्ये होती, शेजारीच आहे, पण पुण्यामध्ये घडली तर आपण पुरेसं शक्तिशाली आहोत का? नाही, याआधी पण सिरम इन्स्टिट्यूट असेल किंवा आधीच्या काही घटना असतील, गेल्या 2 महिन्यात शिवाजी मार्केटपासून या घटना घडल्याच आहेत ना पुण्यात सुद्धा, पुणे महापालिकेच्याच हद्दीत घडलेल्या आहेत. दुर्दैव असं आहे की आपल्याकडं जो कर्मचारी वर्ग पाहिजे, अधिकारी वर्ग पाहिजे अग्निशामक दलाला, त्याची स्ट्रेंथ कागदोपत्रीसुद्धा सँक्शन 910 आहे आणि आज रोजी त्यातल्या 510 पोस्ट वेकंट आहेत. म्हणजे 50% जास्त पोस्ट वेकंट आहेत, त्यामुळे ही लोकं फक्त फायर फायटिंग एवढंच काम करू शकतात. याच्यात जे महत्त्वाचं काम आहे की आग लागू नये म्हणून जे प्रतिबंधात्मक उपाय आहेत की ज्याच्यामध्ये फायर ऑडिट करणं, त्या त्या ठिकाणच्या लोकांना प्रशिक्षण देणं, हे कुठलंही काम यांच्याकडनं होऊ शकत नाही, कारण पोस्टच भरलेल्या नाहीत. आता त्या का भरल्या नाहीत, तर गेल्या काही वर्षात रिक्रुटमेंट नाही. का झाली नाही, तर रिक्रुटमेंटमध्ये गैरप्रकार होतात म्हणून राज्याच्या फायर संचालकांनी नियमावली करावी रिक्रुटमेंटची आणि मग त्याला मान्यता मिळाल्यावर रिक्रुटमेंट व्हावी, अशा प्रकारचे ठरलं गेलं. 2018 मार्चमध्ये राज्याच्या फायर संचालकांनी ही रिक्रुटमेंट नियमावली तयार केली, ती UD मिनिस्ट्री राज्य सरकारच्याकडं पाठवली मंजुरी करता, आणि ती मंजुरीसाठी फाईल 3 वर्ष झाली तरी आजही UD मिनिस्ट्रीत पडून आहे फक्त सहीसाठी. जर UD मिनिस्ट्रीचे अधिकारी एका सहीला 3-3 वर्ष घेत असतील तर हे लोकं पगार नक्की कशाचा घेतात, आणि मग अशा ज्या घटना घडतात त्याची जबाबदारी त्यांच्यावर का टाकली जाऊ नये, हा खरा प्रश्न आहे. नक्कीच, पण अशा पद्धतीची घटना जर उद्या पुण्यामध्ये घडली, कारण अरुंद ठिकाणं आणि असे अनेक गोष्टी आहेत, अनेक ठिकाणं आहेत पुण्यामध्ये, तर याच्याही पेक्षा मोठा हाहाकार उडू शकतो. निश्चित उडू शकतो. आणि कोणाला दोषी धरायचा अशा वेळी? निश्चितपणे उडू शकतो हाहाकार, आणि म्हणूनच निदान आता तरी तातडीने ह्या सगळ्या गोष्टी होऊन हे झालं पाहिजे की जेणेकरून ह्या पुढच्या काळात अशी घटना झालीच अगदी तरी सुद्धा त्याच्यावर पटकन काबू मिळवता येईल. कॅन्टोनमेंटमध्ये काय परिस्थिती आहे, तिथलं जेव्हा तुम्ही प्रथम दर्शनी बघितलं काय वाटतं? नाही, कॅन्टोनमध्ये मुळातच सगळंच तुटपुंज आहे. 2 फायर ब्रिगेडच्या गाड्या, 15-17 माणसं एवढीच त्यांची ताकद आहे, कारण तेही खरं सांगायचं तर पुणे महापालिकेच्याच यंत्रणेवर अवलंबून आहेत, आणि त्यात फार चुकीचंही काही नाही, कारण त्यांना एवढी सगळी यंत्रणा उभी करणं शक्यही नाही आहे. तर फायर ऑडिट जे आहे ते अनेकदा होतं, पण प्रत्यक्ष त्या ठिकाणचं अतिक्रमण उठवलं जात नाही. सांगितलं जातं की ही इमारत किंवा हा परिसर धोकादायक आहे, आणि मग कोणीतरी म्हणतं की बांधकाम विभागाने उठवावं, मग दुसरे म्हणतात नाही अतिक्रमणनी करायला हवं. हा जो सगळा गोंधळ आहे, याकडे तुम्ही कसं बघता? नाही, आपल्याकडं तर लाल फितीत गोष्टी अडकवण्यात मंडळी पटाईत आहेत. नोकरशाही, बाबूशाही ह्याच्यातच पटाईत आहे. म्हणजे माझं काम कसं नाही आहे ह्याच्यातच त्यांचा इतका वेळ जातो की प्रत्यक्षात काम कोणीच करत नाही, आणि शेवटी याच्या ठिकाणी काही वेळेला धाडस आणि काही वेळेला कुठेतरी म्हणजे अंगावर गोष्टी ओढवून घेण्याची एक मानसिकता लागते. ती मानसिकता काही कोणाची नाही आहे. मला काही घेणं पडलं आहे अशा मानसिकतेतनं अधिकारी वर्ग वागत असल्यामुळं हे असंच चालणार. पण उद्या जर अशी घटना घडली तर कोणाला जबाबदार धरायचं? आपल्याकडे दुर्दैवाने जबाबदारी कोणी घेतच नसतं, जबाबदार कोणाला धरलंही जात नाही, आणि त्यामुळे आजपर्यंत घडलेल्या घटनात कोणाला जबाबदार धरलं गेलं? सिरम इन्स्टिट्यूट सारखी अत्यंत इंटरनॅशनली फेम इन्स्टिट्यूटमध्ये आग लागली, शिवाजी मार्केटला आग लागली, कोणाला जबाबदार धरलं? आपल्याकडे कोणाला जबाबदार धरायची पद्धत नाही, आणि हे सगळ्यांना माहिती असल्यामुळे कोणीच जबाबदारी घेत नाही. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. तर हे होते वेलणकर सर, ज्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने पुणे महापालिकेमध्ये किंवा इथल्या हद्दीमध्ये जर अशी घटना घडली तर इथे सुद्धा पुरेसं शक्तिबळ नाही आहे, पुरेसे यंत्रणा नाही आहे. जवळपास 60% पदं ही अग्निशमन दलातली पुण्यामध्ये सुद्धा रिक्त आहेत. उद्या पुण्यामध्ये असं काही घडलं तर जबाबदारी कोण घेणार, आणि निष्पापांचे बळी गेले तर त्याच्या मागे आता कोणाला आपण दोषी धरायचं, असाच प्रश्न उपस्थित राहील. त्यामुळे आता या घटनेमधून तरी कुठला बोध घेतला जातो का हेच बघावं लागणार आहे. पुण्याहून नेहा सरा, लोकमत.